सर्वांना माझा नमस्कार। आज दिनांक 2 मे 2021, आज सेवा साधना गुरुकुलाचा स्थापना दिवस। गुरुकुलास आज 6 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने आपणा सर्वांना धन्यवाद देण्यासाठी, सर्वांसोबत ग्रॅटिट्यूड व्यक्त करण्यासाठी, तसेच गुरुकुलाचा हा 6 वर्षाचा प्रवास आपल्यासोबत शेअर करण्यासाठी मी आपल्याशी संवाद साधत आहे। दिनांक 2 मे 2015 या दिवशी नवचेतना सेवाभावी संस्था या संस्थेतील सदस्यांनी आपण समाजाला काय देऊ शकतो या एका प्रश्नावर विचार करून सेवा साधना गुरुकुल स्थापन करण्याचा निर्णय घेतला। कारण की भारतीय संस्कृती ही देण्यावर आधारित आहे। भारतीय संस्कृती सांगते की आनंद हा देण्यामध्ये आहे। तर मग नवचेतना सेवाभावी संस्थेनं असा विचार केला की आपण समाजाला काय देऊ शकतो, तेव्हा एक विचार समोर आला की समाजातील महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आजचे विद्यार्थी। आजचे विद्यार्थी ही सुशिक्षित आणि सुसंस्कारित जर झाले तर उद्याचा भारत हा नक्कीच सुजलाम सुफलाम असणार आहे, तसेच तो सुशिक्षित आणि सुसंस्कृत असणार आहे। म्हणून समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण आणि संस्कार देण्यासाठी दिनांक 2 मे 2015 या दिवशी आपण सेवा साधना गुरुकुल स्थापन करण्याचा निर्णय घेतला। जेव्हा आपण गुरुकुल स्थापन केले तेव्हा पहिल्या वर्षी 2015 या वर्षी गुरुकुलात 25 विद्यार्थी शिकत होते। एका किरायाच्या इमारतीमध्ये आपण गुरुकुल चालवत होतो। दुसऱ्या वर्षी म्हणजे 2016 या वर्षी 50 विद्यार्थी गुरुकुलात शिक्षण घेत होते। 2017 या वर्षी 65 विद्यार्थी, 2018 या वर्षी 80 विद्यार्थी, 2019 या वर्षी 90 विद्यार्थी गुरुकुलात शिक्षण घेत होते आणि 2020 आणि 2021 कोरोनाच्या या काळामध्ये 40 विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण गुरुकुलासोबत घेत आहेत। तर या 6 वर्षामध्ये आपण अनेक भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या, जसं की वॉटर फिल्टर असेल शुद्ध पाणी पिण्यासाठी, सोलार असेल गरम पाण्याने स्नान करण्यासाठी, त्याचबरोबर 8 संगणक असतील विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी, टॅब असतील, तर अनेक भौतिक सुविधा आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या। परंतु भौतिक सुविधेबरोबरच आपण शिक्षण आणि संस्कारासोबत तडजोड केली नाही। कारण की संस्कार जर विद्यार्थ्यांना मिळाले तर विद्यार्थी भविष्यामध्ये ऑटोमॅटिक यशस्वी होणार आहे। कारण की यशस्वी होण्याचा बेस जर काय असेल तर तो आहे संस्कार। म्हणून आपण संस्कार जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना संस्कार कसे देता येतील वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून, यावर आपण या 6 वर्षामध्ये फोकस केला आहे। म्हणजे भौतिक सुविधेबरोबरच शिक्षण आणि संस्कारावर आपण पूर्णपणे फोकस केलेला आहे। तर या काळामध्ये अनेक मित्रपरिवार असा आहे की ज्यांनी गुरुकुलाला वैचारिक सपोर्ट केलेला आहे, वस्तूच्या रूपाने गुरुकुलाला मदत केलेली आहे। आज सर्वांची नावं घेणं या ठिकाणी शक्य नाही, परंतु या 6 वर्षामध्ये मी आज गुरुकुलचं नोंद रजिस्टर बघितली, पाहुण्यांची नोंद केली रजिस्टर, तर आतापर्यंत 600 पाहुण्यांनी गुरुकुलाला भेट दिली आहे। आणि भेट दिल्यानंतर आपण आपल्या पद्धतीनं गुरुकुलला कसा सपोर्ट करू शकतो, तर प्रत्येकाने वैचारिक सपोर्ट केला आहे, त्यानंतर गुरुकुलाला गायडन्स केलेला आहे। तर मी आज या गुरुकुलाच्या स्थापना दिनी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो। ही गुरुकुलातली भूतकाळातली स्थिती मी सांगितली, तर वर्तमान काळामध्ये आज गुरुकुलमध्ये 5 शिक्षक DED पूर्ण केलेलं आहे, जे की गुरुकुलमध्ये निवासी आहेत। त्याचबरोबर सध्या गुरुकुलमध्ये 40 विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण घेत आहेत वर्तमानामध्ये, आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला गुरुकुलच्या मार्फत डिजिटल शिक्षण विद्यार्थ्यांना द्यायचं आहे। पण डिजिटल शिक्षणाबरोबर संस्कार आपण संस्कारावरही आणखी जास्त फोकस करणार आहोत। चांगल्या सवयी विद्यार्थ्यांना कशा लावता येतील यावरही आपण भविष्यामध्ये फोकस करणार आहोत। तर भविष्यकाळामध्ये सुद्धा आपण सर्वजण गुरुकुलमध्ये गुरुकुलसोबत असणार आहात, गुरुकुलला वैचारिक सपोर्ट करणार आहात। तर आत्तापर्यंत या 6 वर्षामध्ये आपण सर्वजणांनी आम्हाला प्रेरणा दिली, खूप खूप सपोर्ट केला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानतो। आणि यापुढेही आपण सर्वजण मिळून समाजातील विद्यार्थ्यांना काय देऊ शकतो यावर सर्वजण एकत्र येऊ आणि विद्यार्थ्यांना आणखी शिक्षण आणि संस्कार देऊ। तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो। धन्यवाद।